परवा आमच्या सोसायटीत दिवाळी पहाटचा प्रोग्राम चालला होता आणि हे वानराला ना एवढा मोठा एकदम मध्येच मग काय पळापडी काय इकडे हल्लो आहे तारेवरही बसला होता असा अरे आता पोस्ट बसला होता वगैरे प्रकाश हो इकडे बसला होता इकडे वानराचा आकार तो लंगूर होता रे मोठा हमारा बांध नहीं गरम नहीं म्हणून तो लोकरीचं घालायचं तुला सांग गाडी आजीने काढायचं नाही आजीने काढले डोळे तर आई काढायला मजा नाही येत तुझ्या आजारी पडा याच्यासाठी आपण होतो आता काही वाटणार नाही घरी गेल्यावर बघ तुला